नमस्ते. मी डॉक्टर सूरज पवार, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर सर्जन व रोबोटिक सर्जन, कोल्हापूर कॅन्सर सेंटर. माझं पूर्ण शिक्षण मुंबईमध्ये मेडिकल शिक्षण GS मेडिकल कॉलेज व KEM हॉस्पिटलमध्ये झालं. त्यानंतर कॅन्सरबद्दल स्पेशलायझेशन हे प्रसिद्ध टाटा मेमोरियल हॉस्पिटल या ठिकाणी झालं आणि मागचा जवळजवळ 25 वर्षांचा कॅन्सर ट्रीटमेंट व ॲज अ कॅन्सर सर्जन म्हणून माझा अनुभव आहे. कोल्हापूर कॅन्सर सेंटरची स्थापना 2012 साली झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जवळजवळ मागच्या 9 वर्षांमध्ये आम्ही 30,000हून अधिक रुग्णांवरती यशस्वी उपचार केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जवळजवळ 10,000पेक्षा जास्त शस्त्रक्रिया, 15,000हून अधिक रेडिएशन थेरपी व किमोथेरपी पेशंट्स असे या ठिकाणी पेशंट्स बरे होऊन गेलेले आहेत. नुकतंच आम्ही ब्लड कॅन्सर विभाग ही सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये आधुनिक बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही आधुनिक सोय आहे. ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे आणि बँगलोरमध्ये हे आपलं एकमेव असं सेंटर आहे जे आधुनिक सेंटर आहे रक्ताच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटचं. आणि त्याच्या व्यतिरिक्त नुकतंच रोबोटिक सर्जरी युनिट देखील आपण सुरू केलेलं आहे. रोबोसर्ज रोबोटिक सर्जरी सेंटर. ह्या सेंटरमध्ये रोबोच्या सहाय्याने सर्व प्रकारचे ऑपरेशन्स जगातील अत्याधुनिक टेक्निकने केले जातात की ज्याच्यामध्ये रक्तस्राव कमी होतो, वेदना कमी होतात, चिरफाड कमी करावी लागत नाही व पेशंटची रिकव्हरी देखील ऑपरेशननंतर जास्त पटापट रिकव्हरी होते. तर हे अशा प्रकारचं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसुद्धा कोल्हापूर कॅन्सर सेंटरचा एक भाग आहे. ऑपरेशनच्या व्यतिरिक्त इथे रेडिएशन थेरपीची जी फॅसिलिटी आहे तर सर्वात आधुनिक रेडिएशन थेरपी मशीन कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये आहे की ज्याच्यामध्ये ट्रिपल एनर्जी लिनियर ॲक्सेलरेटर व इमेज गायडेड रेडिएशन थेरपी म्हणजे जे रेडिएशन दिलं जातं ते अचूकपणे बरोबर फक्त ट्यूमर जे कॅन्सरचा ट्यूमर आहे फक्त त्यालाच रेडिएशन लागतं व बाकीचे आजूबाजूचे स्नायू आणि अवयव जे आहेत ते वाचवले जातात. हे अशा प्रकारची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असलेलं हे रेडिएशन थेरपी मशीन मागच्या 9 ते 10 वर्षांपासून कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये कार्यरत आहे. त्याच्या व्यतिरिक्त किमोथेरपी विभागसुद्धा इथे कार्यरत आहे. आपल्याकडे फुल टाईम कॅन्सर तज्ज्ञ, कॅन्सर सर्जन्स, हेड अँड नेक सर्जन, हेड अँड नेक विभाग, कॅन्सर सर्जरीचा, किमोथेरपी विभागामध्ये फुल टाईम किमोथेरपी स्पेशालिस्ट व ब्लड कॅन्सर स्पेशालिस्ट हे सुद्धा आपल्याकडे फुल टाईम आहे की ज्याच्यामुळे हा विभाग आम्ही आणखीन डेव्हलप करू शकलो. आणि किमोथेरपीचे तर रोज जवळजवळ 50 ते 60 रुग्ण कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये येऊन किमोथेरपी घेतात. त्याच्या व्यतिरिक्त पॅलिएटिव्ह केअर सेंटर म्हणजे ॲडव्हान्स स्टेजमध्ये जो कॅन्सर असतो तर पेशंटना रुग्णाला त्रास होऊ नये, वेदना होऊ नयेत व उरलेलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जावं यासाठी पॅलिएटिव्ह केअर विभाग आहे. त्याचं देखील स्पेशालिस्ट पॅलिएटिव्ह केअर मेडिसिनचे स्पेशालिस्ट डॉक्टर आपल्याकडे आहेत. प्रिव्हेंटिव्ह ऑन्कोलॉजीचा म्हणजे कॅन्सर होऊ नये यासाठी जनजागृती करण्यामध्ये सुद्धा कोल्हापूर कॅन्सर सेंटर अग्रेसर आहे. आपल्याकडे एक मॅमोग्राफी मोबाईल व्हॅन आहे की ज्याद्वारे त्या मोबाईल वॉल्वो बसमधून खेडोपाडी गावोगावी जाऊन आम्ही कॅन्सरबद्दल अवेअरनेस जनजागृती निर्माण करतो व तिथेच जाऊन लोकल तपासण्या करणे, तोंडाची तपासणी, गर्भाशयाची तपासणी व स्तनाची तपासणी, मॅमोग्राफी नावाचा स्पेशल एक्सरे असतो तो केला जातो. अशा विविध प्रकारे सर्व स्पेशालिटीजमध्ये एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर सेंटर म्हणजे हे असं कॅन्सर सेंटर आहे की ज्या ठिकाणी सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. गरीब रुग्णांसाठी खास करून सर्व इथे योजना आहेत. मागील 9 वर्षांमध्ये मी म्हटल्याप्रमाणे 30,000हून अधिक पेशंट रुग्ण इथे ट्रीट झालेले आहेत आणि त्यातील जवळजवळ 70 ते 75% रुग्णांवर आम्ही मोफत ट्रीटमेंट केलेली आहे. या वेगवेगळ्या विविध योजना ज्या आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कर्नाटकाचे वाजपेयी योजना आहेत, नुकतंच गोव्याची दीनदयाल योजना ही सुद्धा आपल्याला लागू पडलेली आहे आणि सरकारी व निमसरकारी सर्व योजना. परत आपलं छत्रपती शाहू कॅन्सर रिसर्च फाउंडेशन नावाचं जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टद्वारे मदत घेऊन जवळजवळ 28,000 रुग्णांवरती आपण मोफत उपचार केलेले आहेत. कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये आपण पवार टेक्निक फॉर इसोफेजियल कॅन्सर म्हणजे अन्ननलिकेच्या कॅन्सरसाठी एक वेगळी टेक्निक ज्याला पवार टेक्निक असं म्हटलं जातं ती या ठिकाणी डेव्हलप केली. त्याला जगमान्यता मिळालेली आहे आणि अमेरिकन बोर्ड ऑफ सर्जनच्या अभ्यासक्रमामध्ये
व्हिडिओ सेशनमध्ये हा त्यांचा व्हिडिओ लायब्ररीमध्ये ह्या व्हिडिओचं समावेश आहे. तर अशा प्रकारे अनेक आधुनिक पद्धतीचे उपचार पद्धतीसुद्धा कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये दिल्या जातात. तर मला एवढंच सांगावंसं वाटतं या ठिकाणी की कुठल्याही शरीरामध्ये बदल आपल्याला घडला किंवा कुठलाही नवीन काही आढळलं, आजारपणाबद्दल काही संशयास्पद जर शरीरामध्ये वाटलं तर ताबडतोब डॉक्टरांकडे दाखवा. कारण प्राथमिक स्थितीमध्ये कॅन्सर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि त्यासाठीच आमची पूर्ण धडपड आहे की हा कॅन्सर कसा टाळता येईल आणि जर कॅन्सर झालाच तर तो प्राथमिक स्थितीमध्ये कसं त्याचं निदान करून रुग्णाला पूर्णपणे बरा करता येईल या दृष्टीने आमचे सर्व प्रयत्न चालू आहेत. कॅन्सरबद्दल आपल्याला काही शंका असतील, काही विचारायचं असेल, तपासण्या करून घ्यायच्या असतील तर आपण कोल्हापूर कॅन्सर सेंटरला नक्कीच येऊ शकता. इथे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888024444. धन्यवाद.